नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण द गोल्डन फेदर सोनेरी पीस या गोष्टीचे मराठी भाषांतर बघणार आहोत. वन डे द क्वीन वॉज टेकिंग अ वॉक इन हर गार्डन वेन शी फाउंड अ बिग ब्युटिफुल फेदर. एके दिवशी राणी तिच्या बागेत फिरत होती तेव्हा तिला एक मोठा सुंदर पीस सापडला, पक्ष्याचा पीस सापडला. देन शी मेट अ लिटल मॅन. मग तिला एक लहान माणूस भेटला. ही सेड, तो म्हणाला, इफ यू गिव मी दॅट फेदर आय विल गिव यू 3 बिग डायमंड्स. तो म्हणाला, तुम्ही मला ते पीस दिले तर मी तुम्हाला 3 मोठे हिरे देईल. सॉरी, सेड द क्वीन. माफ करा, राणी म्हणाली. देन शी मेट अन ओल्ड वुमन. नंतर एक वृद्ध स्त्री तिला भेटली. द ओल्ड वुमेन सेड, इफ यू गिव मी दॅट फेदर आय विल गिव यू अ नेकलेस ऑफ 21 पर्ल्स. मग ती वृद्ध स्त्री म्हणाली, जर तू मला ते पीस दिलेस तर मी तुला 21 मोत्यांचा हार देईल. सॉरी, सेड द क्वीन. माफ करा, राणी म्हणाली. देन शी मेट द किंग. मग ती राजाला भेटली. द किंग सेड, राजा म्हणाला, इफ यू गिव मी दॅट फेदर आय विल गिव यू 99 गोल्ड कॉइन्स. राजा म्हणाला, जर तू मला ते पीस दिलेस तर मी तुला 90 सोन्याची नाणी देईल. सॉरी, सेड द क्वीन. माफ करा, राणी म्हणाली. देन शी मेट द लिटल प्रिन्स. मग ती लहान राजकुमाराला भेटली. ही सेड, तो राजकुमार म्हणाला, ओ मम्मा, व्हॉट अ ब्राईट ब्युटिफुल फेदर. अगं आई किंवा अरे मम्मा, किती तेजस्वी सुंदर पीस आहे. टेक इट माय डिअर, सेड द क्वीन. राणी म्हणाली, हे घे माझ्या प्रिय मुला. कीप इट सेफ, आणि ते सुरक्षित ठेव.